नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। 23 मे पासून उत्तर पश्चिम भारतात नवीन वेस्टर्न डिस्टर्बन्स अर्थात पश्चिमी चक्रवात सक्रिय होत आहेत। तसेच वायव्य भारतात आर्द्रतेचं प्रमाण अधिक आहे। राजस्थानमधील तापमान देखील कमी झालंय, त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून तीव्र असलेली देशभरातील उष्णतेची लाट काही प्रमाणात ओसरेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं दिलेल्या बुलेटिनमध्ये व्यक्त केलाय। भारतीय हवामान विभागाच्या शास्त्रज्ञ सोमा रॉय यांनी ANI ला दिलेल्या माहितीत सांगितलंय की मंगळवारी 23 मे पासून वायव्य भारतात नव्यानं चक्रीय वादळ सक्रिय होत असून देशात उष्णतेच्या लाटेपासून आराम मिळणार आहे। झारखंड वगळता देशातील उर्वरित भागातील उष्णतेची लाट ओसरणार असंही रॉय यांनी नमूद केलंय। राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 37 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 29 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 28 तर कमाल 36 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्गात किमान 27 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। दोडामार्गात किमान 26 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 28 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल, तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकणसाद लाईव्ह।